आणि यानंतरची बातमी कोल्हापुरातून आहे। कोल्हापूरमध्ये विधानसभा पोटनिवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे। भाजपचे उमेदवार सत्यजित कदम यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरलाय। दसरा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोठी रॅली काढून कदम उमेदवारी अर्ज भरण्यासाठी निघालेत। भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यावेळी उपस्थित आहेत। काँग्रेसकडून जयश्री जाधव आज मोजक्या नेत्यांसह अर्ज दाखल करतील। तर कोल्हापूरच्या पोटनिवडणुकी संदर्भात चंद्रकांत पाटील यांनी सतेज पाटील यांच्यावरती काय टीका केली आहे आणि त्याला सतेज पाटील यांनी काय उत्तर दिलंय, दोन्ही प्रतिक्रिया जाणून घेऊया। शिवसेनेचा कार्यकर्ता हतबल आहे, नाराज आहे, अस्वस्थ आहे, रोज उठून नवाब मलिकच्या समर्थनार्थ मोर्चे काढावे लागतात त्यामुळे अस्वस्थ आहे, अजानची स्पर्धा घ्यावी लागते त्यासाठी अस्वस्थ आहे, आणि या सगळ्या अस्वस्थ शिवसैनिकांना एका अर्थाने या निवडणुकीमध्ये आपल्याला योग्य होते वाटेल ते करण्याची संधी आहे। ही संधी गेली तर काँग्रेस तुमच्या कायमची बोकाटावर बसेल। बंटी पाटील हा माणसं खाणारा माणूस आहे आणि त्यामुळे सावध राहा, शिवसैनिकांनो सावध राहा। उद्या संजय राऊत ह्यावर म्हणणार आहेत आमच्या घरचं आम्ही बघतो, तर तुमच्या घरचं काय बघता ते सगळं रोज सकाळ संध्याकाळ दिसतंय, टी व्ही ऑन करा म्हणजे कळेल। नाही, मला वाटते भाजपची पायाखालची वाळू घसरत चाललेली आहे आणि त्यांना निवडणूक लढवली हे चूक झालेली आहे हे आता लक्षात आलेलं आहे त्यांच्या। भाजप आणि शिवसेना युती होती, त्यावेळी या कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिवसेनेच्या सीटा पाडण्यासाठी अपक्ष उमेदवार जे उभे केले गेले, मग वेगवेगळ्या माध्यमातून कशा पद्धतीने उभे केले हे सगळ्या शिवसेना उमेदवारांना माहीत आहे, आणि म्हणून शिवसेनेबरोबर राहून शिवसेनेच्या पाठीत खंजीर कसा खुपसला दादांनी हे अख्ख्या जिल्ह्यानं 2019 या ठिकाणी बघितलेलं आहे। त्यामुळं शिवसैनिक असल्या खोट्या आरोपांना फसणार नाही याची आम्हाला खात्री आहे। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।